माझ्या मातीचा, सुगंध माझ्या मातीचा. आज 26 जानेवारी भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी आपण एकत्र जमलो आहोत. प्रथमतः देशासाठी आपल्या जीवाची बाजी लावणाऱ्या माझ्या सर्व महापुरुषांना मी वंदन करते. शृंगार होता संस्कारांचा, अंगार होता स्वराज्याचा, शृंगार होता संस्कारांचा, अंगार होता स्वराज्याचा. शत्रू नाही नतमस्तक होईल असा पुत्र होता माझ्या शुभाचा, असा पुत्र होता माझ्या शुभाचा. कोंढाण्यासाठी तानाजी गेला, कोंढाण्यासाठी तानाजी गेला, गोडकिणीसोर बाजी आला. महाराष्ट्र धर्म वाढवण्यासाठी स्वराज्य रक्षक संभाजी झाला. सर्वांना जय जाऊ, जय शिवराजे, शंभूराजे. आजकाल असे म्हणतात की जिथं मस्तक टेकावं अशा नमस्कारांच्या जागा हल्ली खूप कमी होत चालल्यात. पण त्याचं नाव ऐकताच मस्तक झाल्याशिवाय राहत नाही. तर आज माझे जाऊ 33 कोटी देवांची कोट्यवधी मंदिर असतील, 38 कोटी देवांची कोट्यवधी मंदिर असतील, पण यांची पूजा फार कमी लोक करतात. पण माझ्या राजाचं असं एकही मंदिर नाही, तरी कोटीवधी माणसं माझ्या राजाची पूजा करतात. अरे हे सब हो सकता है, लेकिन बेईमान नहीं हो सकता. छत्रपती संभाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा. स्वराज्य रक्षक तू शिवपुत्र संभाजी शंभूराजा, अरे स्वराज्य रक्षक तू शिवपुत्र संभाजी शंभूराजा. राजहित जिथं तुझी पाहुणी थरथरला औरंगजेब राजा, अरे राजहित जिथं तुझी पाहुणी थरथरला औरंगजेब राजा. अरे वाघाने डबड्यात हात घालून मोजितो दात तो शंभूराजा, अरे वाघाने डबड्यात हात घालून मोजितो दात तो शंभूराजा. रुद्राचा अवतार म्हणजे शंभूराजा, जगचे स्वप्न म्हणजे शंभूराजा. सरसरत्या रक्ताचा धगधगता अंगार म्हणजे शंभूराजा, सरसरत्या रक्ताचा धगधगता अंगार म्हणजे शंभूराजा. मरणे चुजळे रक्त म्हणजे शंभूराजा, मरणे चुजळे रक्त म्हणजे शंभूराजा. इतिहास विसरणारी माणसं इतिहास कधीच घडू शकत नाही. अरे इतिहास विसरणारी माणसं इतिहास कधीच घडू शकत नाही, आणि इतिहास घडवणारी माणसं इतिहास कधीच विसरू शकत नाही. हा एक असाच इतिहास आहे. एक गोष्ट अशी आहे की राजशंभू तुमच्या आमच्या काळजात अजूनही जिवंत आहे. राजशंभू तुमच्या आमच्या काळजात अजूनही जिवंत आहे. याची जी साक्ष आजूबाजूला जी सह्याद्रीची जी वाढली ना, ती उगाचच नाही, कारण या सह्याद्रीच्या पैशाची कित्येक जणांनी स्वतःला गाडून घेतली आहे. छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म 14 मे 1657 साली पुरंदर येथे झाला. तो पंच गडगडाट झाला, सने चौघडे वाजले, सारे आसमानात आनंद वातावरण झाले. भगवा अभिमानाने फडकू लागला आणि सारे घोडे कोपऱ्यात एकच चाल गुजली. अरे माझा राजा जन्मला, अरे माझा शंभू जन्मला, अरे माझा शंभू राजा जन्मला. अरे शेर कभी बिकते नहीं कुत्तों के बाजार में, अरे शेर कभी बिकते नहीं कुत्तों के बाजार में, और बिकने वाले टिकते नहीं, और बिकने वाले टिकते नहीं हमारे छत्रपती संभाजी महाराज के दरबार में, हमारे छत्रपती संभाजी महाराज के दरबार में. कधी जगाच्या इतिहासाकडे मागे वळून पहा, तुम्ही कधीही जगाच्या इतिहासाकडे मागे वळून पहा. कित्येक राजे झाले, महाराजे झाले, बादशाह झाले, पण यामध्ये एक गोष्ट समान होती. ज्या राजाकडे शारीरिक सामर्थ्य जास्त होतं त्या राजाकडे बौद्धिक सामर्थ्य कमी होतं, आणि ज्या राजाकडे बौद्धिक सामर्थ्य जास्त होतं त्या राजाकडे शारीरिक सामर्थ्य कमी होतं. पण या जगाच्या पाठीवरचा एकमेव राजा आहे, ज्याच्याकडे शारीरिक सामर्थ्य होतं पण त्याच्या कित्येक पटीने बौद्धिक सामर्थ्य होतं, आणि त्या राजाचं नाव म्हणजे शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज होय. सह्याद्रीच्या कुशीत जन्माला आलेला छावा शंभूराजे नेमके कसे असेल ते शौर्य, कसे असेल ते धैर्य, कसं असेल तो धाडस, कसं असेल तो पराक्रम, कसं असेल तो अभिमान, कसं असेल तो स्वाभिमान, कसे असतील नेतृत्व कर्तृत्व, कसे असतील माझे शंभूराजे. अरे सिंहाची चार गवड्याची नजर, स्त्रियांचा आदर शत्रूंच्या मंदन, असेच असावे मावळ्यांचे वर्धन. ही छत्रपती संभाजी महाराजांची शिकवण, छत्रपती शिवाजी महाराजांनंतर गादीवर बसले स्वराज्य दाखले त्यांनी. छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांना संपवण्यास आला औरंगजेब 6 लाखाची फौज घेऊन, आणि संपवण्यास शिवाजी स्वराज्य औरंगजेबाला, सांग संभाजी कशी देणार तू टक्करा वादळाला, आणि सांग संभाजी कशी देणार तू टक्करा वादळाला. आणि 63 वर्षात होतो दिल्लीचा बादशाह, आणि 23 वर्षांचा कोवळा शंभू पहा, आणि 3 लाख घोडेस्वार 2 लाख पायदळ, 3 लाख घोडेस्वार 2 लाख पायदळ तोडून आले महाराष्ट्र सबळ, आणि 1 लाख सेवक त्याचे खजिना 33 कोटींचा, 1 लाख सेवक त्याचे खजिना 33 कोटींचा विकत घेण्यासाठी आले. कणा मराठी मातीचा 5000 हत्ती, 3000 उंट, 3000 उंट, आणि 400 घेऊन तोफा, 40 टना तू, 22 सातार, अभिमानाचा मेळावा भरदार. अरे पाहुण्या भव्य दर्पून जाई छाती, भले
भल्यांनी औरंगजेशी पत्कारली शरणागती, अरे भल्या भल्यांनी औरंगजेशी पत्कारली शरणागती. अरे कुठे मनवा आणि कुठे शिवाचा दिवा, अरे कुठे मनवा आणि कुठे शिवाचा दिवा. एका झुळकेत जण जाई येती मोगली हवा, येते मोगली हवा. 6 महिने जिंकून गेली बाळ शिवाजी गादी, आणि 6 महिने जिंकून गेली बाळ शिवाजी गादी. अरे बरबाद होतील जे लागतील मुघलांच्या नादी, अरे बरबाद होतील जे लागतील मुघलांच्या नादी. 6 महिने शिवाजी स्वराज्य जिंकायचे, संभाजींना मारून टाकायचे, दक्षिण दिग्विजय जिंकायचा आणि महाराष्ट्र जिंकायचा आणि दिल्लीला परत जायचे असे औरंगजेबाने ठरवले. पण पहिला किल्ला जिंकायचा तो म्हणजे रामशेत. रामशेत साधे टेकडीवरचा किल्ला होता. औरंगजेब 7.5 वर्ष लढत होता. औरंगजेब 7.5 वर्ष लढत होता तरी तो किल्ला जिंकू शकला नाही. अरे औरंगजेब 7.5 वर्ष लढत होता तरी तो किल्ला जिंकू शकला नाही. आणि आमच्या माता मावळे किल्ला लढत होते शिवाजी स्वराज्य वाचवण्यासाठी. अरे शिवाजी स्वराज्य वाचवण्यासाठी मृत्यूलाही मात द्यायचा होता असा कावा छातीचा एकमेव छावा, छातीचा असा एकमेव छावा. अरे खुद को बादशाह कहने वाला तू औरंग, अरे खुद को बादशाह कहने वाला तू औरंग, सब जीत कर भी जीत न पाया. अरे खुद को बादशाह कहने वाला तू औरंग, सब जीत कर भी जीत न पाया. मेरे शंभू के सामने तेरे सर का ताज भी नहीं टिक पाया, तेरे सर का ताज भी नहीं टिक पाया. जो शिवा खाना न पाए वो उसके अवतार को कैसे हारेगा, और जो शिवा खाना न पाए वो उसके अवतार को कैसे हारेगा. तेरी सल्तनत तोल दू हमारे इतिहास कभी भूल ना पाएगा, हमारे इतिहास कभी भूल ना पाएगा. इसलिए तो शिव का अवतार लिए श्री शंभू प्रकट हुए थे, इसलिए तो शिव का अवतार लिए श्री शंभू प्रकट हुए थे. इस स्वराज के लंबी उम्र प्रति न जाने कितने बलि चढ़े थे, न जाने कितने बलि चढ़े थे. अरे 80 साल का बूढ़ा तू, अरे 80 साल का बूढ़ा तू कुछ भी ना कर पाया. खुद के दम पर मेरे राज्य को ढूंढ ना पाया, मेरे राज्य को ढूंढ पाया. हमारी ही गद्दारों ने गद्दारी की, हमारी ही गद्दारों ने गद्दारी की, फिर भी तो इतिहास बदल न सका. तेरे इन पापी अत्याचारों से उनका तो स्वाभिमान न डाल सका, उनका तो स्वाभिमान न डाल सका. न जाने कितने बार क्यों तूने मेरे शंभू खून से नहला था, न जाने कितने बार किए तूने मेरे शंभू खून से नहला था. उनकी निष्ठा है बलशाली, तेरा हर एक वार फीका पड़ा था, तेरा हर एक वार फीका पड़ा था. अरे टुकड़े भी किए कहीं तूने, टुकड़े भी किए कहीं तूने, फिर भी उनको बता न सका. टुकड़े भी किए कहीं तूने, फिर भी उनको बता न सका. हमारे हार में भी जीत थी, तू जीत कर भी हार गया, हमारे हार में भी जीत थी. इस स्वराज के लंबी उम्र प्रति न जाने कितने बलि चढ़े थे, न जाने कितने बलि चढ़े थे.